महाराष्ट्र भाजपनं लाज सोडली। पालघर साधू हत्याकांड प्रकरणी वादग्रस्त काशीनाथ चौधरी भाजपात, आधी केले आरोप, आता दिला पक्षात प्रवेश। काशीनाथ चौधरी पक्षात कसा आला ते ठाऊक नाही। राज्य भाजपचे कानावर हात। पालघर साधू हत्याकांड प्रकरणात काशीनाथ चौधरीवर भाजपने केले होते आरोप। बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर बैठक। पुण्यात वनमंत्री गणेश नाईक घेणार बैठक। चिपळूणमध्ये भाजपात फूट। निष्ठावंतांना डावलल्यानं पदाधिकारी नाराज। जुन्यांना डावलून नवख्यांना तिकीट दिलं, परिमल भोसले यांचा गंभीर आरोप। पार्थ पवार पुणे विद्यापीठाचा दर्जा घसरला। मानांकनाच्या यादीत पुणे विद्यापीठ खाली।